नमस्कार, माझं नाव धैर्य घोलप. मी तानाजी नावाच्या चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका केली होती आणि तानाजीमधलं माझं ते पात्र पाहून आमच्या वेबसिरीजचे दिग्दर्शक जयंत पवार त्यांनी मला फोन केला आणि ते म्हणाले की माझ्याकडे बरीच वर्ष एक कथा आहे आणि तिचं एक पात्र आहे, तर मला तुझा तानाजीमधला प्रेझेन्स पाहून मला असं वाटतं की तू ते पात्र खूप सुंदर करू शकतोस. सो जयंत पवार अप्रोच मी की तू मला येऊन भेट. सो मी जयंत सरांना भेटलो, त्यांनी मला कथा सांगितली आणि इतकी सुंदर कथा होती, आय इमिडिएटली सेड येस टू दिस कॅरेक्टर, कारण असं कॅरेक्टर करायला मिळणं म्हणजे काय म्हणतात त्याला, ही एक पर्वणी एका कलाकारासाठी. माझ्यापेक्षा म्हणजे जे पर्सनल आयुष्यात जसा मी आहे माझ्यापेक्षा खूप वेगळं ते कॅरेक्टर आहे. सो आय इमिडिएटली सेड येस फॉर दिस कॅरेक्टर. बेसिकली ही कथा घडते 1960 मध्ये, त्याच्यामुळे तो एरा, तो काळ मेंटेन करायचा होता आणि तो काळ सगळा उभा करायचा होता. सो आमचे प्रोडक्शन डिझायनर आहेत संतोष संकट, जे खूप मोठे आर्ट डिरेक्टर आहेत, त्यांनी खूप छान असे सेटअप्स लावले, काही सेट बांधले गेले आणि तो लुक अँड फील त्यांनी मेंटेन केला. आम्ही सातारा, कोकण अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या भागांमध्ये शूट केलं. माझ्यासाठी ही खूप स्पेशल भावना आहे, कारण माझं हे पहिलं आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही लॉन्चिंग म्हणू शकता, बिकॉज दिस इज माय फर्स्ट शो ॲज अ लीड हिरो. आणि एका सर्वसामान्य कुटुंबातून मी येतो आणि माझ्यासारख्या एका मराठी मुलाला सपोर्ट करण्यासाठी राजसाहेबांसारखी एक हस्ती येते, म्हणजे आम्ही तसं काय म्हणू त्याला, वी आर ओव्हरवेल्म्ड आणि आम्ही ग्रॅटिट्यूडमध्ये आहोत. थँक्यू सो मच. नमस्कार, मी केतकी नारायण. मी अथांग नावाच्या वेबसिरीजमध्ये अळवत नावाचं कॅरेक्टर करते आहे आणि खूपच मिस्टेरियस कॅरेक्टर आहे, जसं तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलंच असेल. जास्त काही त्या कॅरेक्टरविषयी बोलू नाही शकत, कारण दॅट्स द हुक ऑफ द एंटायर वेबसिरीज. या ये तो मेरे जो दोस्त है, हाँ मैं भूल गई, माझा मित्र धैर्यशील घोलप आणि तेजस्विनी, धैर्यानी मला फोन केला आणि तो म्हणाला की मी अशी अशी एक वेबसिरीज करतो आहे आणि त्याच्यातलं जे एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला तूच दिसते आहे, अजून कोणी दिसत नाही आहे. सो आय वॉज लाईक की ठीक आहे, मला आवडेल ऐकायला. आणि देन तो म्हणाला की तेजस्विनी प्रोड्यूस करते आहे. सो आय वॉज व्हेरी एक्सायटेड, कारण जेव्हा फिमेल प्रोड्युसर सेटवर असतात तेव्हा एक वेगळीच वाईब असते, एक वेगळीच डेप्थ असते स्क्रिप्टला, असं मला खूप जेन्युअनली वाटतं. सो मला वाटलं की ओके, लेट्स गो अँड हिअर आउट की काय आहे स्टोरी. मग आम्ही सगळ्यांनी एक पहिलं रिडिंग केलं आणि त्या रिडिंगमध्ये मला कळलं की हे कॅरेक्टर एक युजुअल कॅरेक्टर नाही आहे, म्हणजे ते इमॉर्टल आहे, जे कधीच संपू नाही शकत. आणि ते वाचताना पण मला असे गुजबंप येत होते. मला असं वाटलं की हे करताना आणखीन मजा येईल जेवढी वाचताना रिडिंग्समध्ये मजा येते. आणि देन आय वॉज लाईक आय एम इन फॉर दिस प्रोजेक्ट. करे. सो बेसिकली जेव्हाही मी ऐकली स्टोरी तेव्हा एवढं माहिती होतं की ओमप्रकाश आहे आणि धैर्य आहे, पण बाकी मला कुठली स्टारकास्ट माहिती नव्हती. आणि ॲक्च्युली त्याचा विचार पण नव्हता केला की इतकं मोठं ग्रँज्युअर सगळे आर्टिस्ट त्याच्यामध्ये असतील, इतके वर्सटाईल, इतके एक्सपिरियन्स्ड आर्टिस्ट असतील जे सगळी मिळून ही फिल्म करणार आहे. पण आय वॉज शुअर की तेजस्विनी करते आहे, सो ऑफकोर्स विथ हर एक्सपिरियन्स इन फिल्म इंडस्ट्री देअर विल बी अ व्हेरी गुड प्रोडक्शन अँड व्हेरी गुड पीपल हू विल कम अलॉंग. सो ही जी आहे ही पिरियॉडिक आहे आणि पिरियॉडिक गोष्टी म्हणजे असं एक नॉस्टॅल्जिया असतो की त्या काळातलं घर कसं असेल, त्या काळातल्या बायका काय कपडे घालत असतील, त्या काळातले प्रॉब्लेम्स काय असतील. सो
हे खूपच सहजरित्या मांडण्यात आलं आहे आणि त्यामुळे तुम्ही नक्की बघा. आणि ही मिस्ट्री आहे, सो शेवटपर्यंत, शेवटच्या एपिसोडपर्यंत तुम्हाला प्रश्न पडत राहतील की आता काय होणार, आता काय होणार. सो यू मस्ट वॉच इट. थँक्यू.